माझे नाव संपदा सुदन पराष्टेकर। आज मी इथे अळूचे खतखते बनवणार आहे। या खतखत्यासाठी काय सामान लागते ते बघूया। ही अळूची पानं कट केलेली, ही हळद पावडर, ही मीठ, ही गरम मसाला, ही कोकम, ही फणसाच्या बिया आणि हिरवे वाटाणे, लसूण आणि हा ओवा। पहिली गॅस पेटवते आणि कढई ठेवून फोडणीसाठी कढई तापलेली आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल घाल। त्यामध्ये मी हे फोडणीला टाक। त्यामध्ये थोडंसं पाणी घे। आता मी 1 चमचा गरम मसाला घाल, 1 चमचा हिरवे वाटाणे, 2 चमचे फणसाचे बिया, थोडी हळद पावडर, थोडंसं मीठ आणि 2 कोकम, लसूणीचे कांदे आणि थोडासा ओवा। हे आता मी 5 मिनिटं ठेवणार आहे आणि थोडं पाणी घालते, थोडंसं। एक वाटी मी खोबरं घेतलेलं आहे, 2 कांदे ते तेलामध्ये भाजलेले आहेत। मग त्यात मी थोडंसं ओवा घातलेला आहे आणि लसणीचे 4 पाकळ्या घातलेल्या आहेत, ते मिक्सरला लावलेलं आहे। मग त्याची ग्रेव्ही मी अळूमध्ये टाकली। ही भाजी तयार झालेली आहे अळूची। ही भाजी आपण चपाती बरोबर, पावा बरोबर, भाकरी बरोबर खाऊ शकतो।